रिम झिम गिरे सावन सुलग सुलग जाए मन भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन। तर सुप्रभात मित्रांनो, बंड्या बॉईजतर्फे आयोजित वार्षिक स्नेह मिलन ह्या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे। तुम्हाला वाटत असेल की मी एखादा सह्याद्रीच्या माउंटन्सकडे किंवा एखादा हिल स्टेशनवर आहे, पण तुमच्या माहितीसाठी अगदी मुंबईपासून 50 किलोमीटरवर असलेल्या पालघर जिल्ह्यात मेढा गावी आम्ही इथे एकत्र झालेले आहोत आणि माझ्या जोडीला निलेश जाधव बंड्या बॉईज संघाचा अजून एक आधारस्तंभ खेळाडू उपस्थित आहेत। निलेश, अर्थात रबर बॉलचे सामने खेळायची एक वेगळी मजा असते आणि असा निसर्गरम्य वातावरण असते तर तेव्हा एखादा असं वाटते की एखादी पिच भेटली की लगेच मैदानात जाऊन दोन चार चेंडू टाकावे। तर हाव आर यू फिलिंग या स्नेहमिलन सोहळ्यामध्ये उपस्थित राहून तुला कसं वाटते? फर्स्ट ऑफ ऑल थँक्स टू बंडे बॉईज जे त्यांनी ऑर्गनाईज केलं ते। हा जो स्नेह संमेलन जे व्हायचं होतं ते आय थिंक इट वॉज लॉंग ओवरड्यू। भरपूर टाईम नंतर झालं, म्हणजे भरपूर जुन्या प्लेयर्सची इच्छा होती की हे व्हावं व्हावं, अँड फायनली हे झालं। खूप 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 बरं वाटलं। आणि निलेश, अर्थात प्रत्येक खेळाडू च्या एक दोन असे खेळी असतात जे अविस्मरणीय असतात, तर निलेश तुझी एखादी रबर बॉलची खेळी किंवा एखादा रबर बॉलचा सामना तुला आठवत आहे का, जिथे बंड्या बॉईजनी सामना जबरदस्त फिरवला आणि विजय नोंदवला? अर्थात तो पहिला राऊंड असू शकतो, फायनल सुद्धा असू शकते। रबर बॉलचे सामने मी खूप कमी खेळलो खरं सांगायचं तर, कारण मी एक नॅशनल लेवल ॲथलीट होतो। त्यावेळेला आमचा जो कॉम्पिटिशन सीझन ह्या वेळेला चालू व्हायचा, अँड जस्ट टू अवॉइड इंजरीज, कारण रबर बॉलमध्ये काही काही जागेवर रूल असा होता की यू कॅनॉट वेअर फुटवेअर, बेअर फूट खेळायला लागतं। त्यामुळे मी पर्सनली फार कमी अनुभव आहे रबर याचा, कारण मी नाही जायचो मॅचला। मग इफ आय एम नॉट प्लेइंग आय वुड रादर नॉट गो फॉर दॅट मॅच। मग एखादी टेनिस बॉल मॅचची आठवण? टेनिस बॉल मॅचची आठवण म्हणजे भरपूर आहेत, म्हणजे जेवढे मी 3-4 वर्ष खेळलो त्यातल्या भरपूर आठवणी आहेत। एक जी मी बघितलेली आठवण ती म्हणजे जी पहिली जी टुर्नामेंट झाली MHB कॉलनीमध्ये, जी आमच्या ह्या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या वेळेला, तेव्हाची ती मंदारची इनिंग्स, मंदारची ती फायनलची इनिंग्स, आणि त्याच्या आधीची मला वाटतं फर्स्ट राऊंडमध्ये नर्मदा अर्जुन बरोबरची मॅच होती आणि त्यावेळेला मंदारची बॅटिंग केलेली, त्यांचा तो एक बॉलर होता असं असं टाकायचा, मग नाव आता आठवत नाही त्याचं, लेफ्ट आर्म त्याला, म्हणजे तो अक्षरशः फर्स्ट स्लिप लावायचा, मंदार सेकंड स्लिपला मारायचा, मग असा खेळायचा, मग इथे फिल्डिंग लावला असा खेळायचा। दॅट वॉज आउटस्टँडिंग इनिंग मंदारची बघितलेली त्यावेळेची, त्यावेळेच्या त्या इनिंग्स जबरदस्त होत्या। निलेश, अर्थात तू ॲथलीट आहे म्हटल्यावर ट्रॅक आणि फील्ड असे दोन प्रकार असतात, तर कुठल्या प्रकारामध्ये तू ॲथलेटिक्समध्ये भाग घेतलेला आहेस? मी लॉंग जम्प आणि ट्रिपल जम्प करायचो, त्याच्यामध्ये नॅशनल मेडल आहे मला ट्रिपल जम्पमध्ये। असं नेहमी म्हटलं जाते बास्केटबॉल, व्हॉलीबॉल, लॉंग जम्प, ट्रिपल जम्प, क्रिकेट, बेसबॉल, एक उंची जर चांगली असेल, हाईट चांगली असेल तर एक नॅचरल तुम्हाला ॲडव्हान्टेज असतो, तुझं काय मत आहे? डेफिनेटली ॲडव्हान्टेज असतो ना, हाईट चांगली असेल तर। आधीच्या काळात म्हटलं जायचं की जर इफ यू आर शॉर्टर यू आर क्लोज टू ग्रॅव्हिटी, यू हॅव मोर बॅलन्स, पण गेल्या काही वर्षामध्ये आय थिंक आफ्टर टॉलर ॲथलीट स्टार्टेड डॉमिनेटिंग द ॲथलेटिक फील्ड, हे कॅल्क्युलेशन चेंज झालं आणि रिसर्चरनी रिसर्च केला आणि आता असं म्हटलं जातं टॉलर आर मोर क्लोज टू ग्रॅव्हिटी, देअर सेंटर ऑफ मास इज मोर क्लोज टू ग्रॅव्हिटी अँड दे आर बेटर सुटेड फॉर स्पोर्ट्स, फॉर एनी स्पोर्ट। आता तुम्ही बघाल आधीच्या 20 वर्षाच्या आधीचे जे स्पोर्ट्समन होते आणि आताचे स्पोर्ट्समन बघाल, ऑल आर बिगर अँड स्ट्रॉंगर, सो बिगर अँड स्ट्रॉंगर इज बेटर। बंड्या बॉईजमधला तुझा सर्वात जिव्हाळ्याचा असा एक मित्राचं जर नाव घ्यायचं झालं तर तो कोण असेल? एक नाही, भरपूर आहेत, पण सुकेश राव आणि भरत वाघेला माझे एकदम जिव्हाळ्याचे मित्र। भरत वाघेलानी आम्हाला क्रिकेट जे दाखवलं ते भरत वाघेलानी, पण तर नंतर आमची मैत्री पण खूप छान झाली, म्हणजे फॅमिली रिलेशन्स आहेत एवढी चांगली मैत्री, आणि सेम विथ सुकेशराव, एकदम जीवाभावाचे मित्र। आताची ही वेळ अशी आहे ना की आपण सर्व आपल्या फॅमिलीला मिस करत आहोत, कारण आपण फॅमिलीपासून थोडे लांब आहोत, जवळ आहोत पण असे थोडे लांब आहोत, तर इथून घरी जात असताना या सोहळ्याची अशी एक कुठली आठवण असेल जे तू जाऊन लगेच फॅमिलीला सांगणार? जे ॲक्च्युअल कालचं जे गेट टुगेदर झालं ती खूप सुंदर हे होती, म्हणजे जो ह्याचा जो मेन फोकस होता और मेन पर्पज ऑफ मीटिंग वॉज दॅट गेट टुगेदर, आणि ते जे फोटो आहेत त्याच्या मेमरीज आहेत, दॅट इज रिअली वी विल रिमेंबर फॉर अ व्हेरी व्हेरी लॉंग टाईम। वन लास्ट क्वेश्चन, हु इज युअर फेवरेट इंटरनॅशनल क्रिकेटर अँड हु इज युअर फेवरेट इंटरनॅशनल ॲथलीट?
माय फेवरेट इंटरनॅशनल क्रिकेटर इज विवियन रिचर्ड्स, नो डाऊट. आणि फेवरेट इंटरनॅशनल ॲथलीट इज कार्ल लुईस, बिकॉज ही वॉज द ओनली कम्प्लीट ॲथलीट टिल डेट, अजूनपर्यंत झालेला, हु कुड डू स्प्रिंटिंग, हु कुड डू जम्पिंग. एक स्प्रिंटर कॅनॉट बी अ जम्पर, अँड जम्पर कॅनॉट बी अ स्प्रिंटर, अँड ही हॅड द कम्प्लीट क्वालिटी. सो कार्ल लुईस द बेस्ट. थँक्यू सो मच फॉर टॉकिंग टू अस. मित्रांनो, हे आहेत निलेश जाधव. आणि निलेश, तुला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.